समस्त गोवेकर बंधू आणि भगिनींनो, तुमच्यासाठी वास्तू रविराज परिवारातर्फे मोफत वास्तुशास्त्र मार्गदर्शन आणि वास्तुशास्त्रावर आधारित माहिती आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमाचं आयोजन 19 आणि 20 नोव्हेंबर रोजी गोव्यात मडगाव आणि म्हापसा येथे आयोजित केलेलं आहे. या सुवर्ण संधीचा आपण लाभ घ्यावा, जेणेकरून आपल्या जीवनात नक्कीच चांगलं घडेल याची मला खात्री आहे. धन्यवाद. नमस्कार. वास्तू रविराज वास्तू संस्कृती या कार्यक्रमात मी सुविधा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, भारतातील सर्वात मोठी वास्तुशास्त्र मार्गदर्शन आणि प्रशिक्षण देणारी संस्था म्हणजेच वास्तू रविराज. या संस्थेचे संस्थापक आणि संचालक आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर रविराज अहिरराव. गेली 18 वर्ष ते ही संस्था चालवत आहेत आणि सुमारे 22 देशांमध्ये त्यांचे 31,000हून जास्त ग्राहक आहेत आणि 7,000हून जास्त स्टुडंट्सना त्यांनी प्रशिक्षण दिलेलं आहे. वास्तुश्री, वास्तुरत्न असे अवॉर्डसुद्धा त्यांना लाभलेले आहेत. त्यांच्या पत्नी मंजुश्री अहिरराव यासुद्धा ह्या क्षेत्रातल्या एक तज्ज्ञ आहेत. त्यांचे सेंटर्स भारतात खूप ठिकाणी आहेत, पण 4 मेन सेंटर्स त्यांचे ठाणे, पुणे, सिडनी आणि सिंगापूर अशा ठिकाणी आहेत. तर स्वागत करूया डॉक्टर रविराज अहिरराव यांचं. नमस्कार मित्रांनो, आपण वास्तुशास्त्रावर वास्तुशास्त्राशी रिलेटेड खूप विषय आतापर्यंत कव्हर केलेले आहेत आपल्या एपिसोड्समध्ये. तर आजचा आपला ह्या सीझनचा शेवटचा एपिसोड असल्यामुळे आम्ही खूप महत्त्वाचे मुद्दे आजच्या एपिसोडमध्ये यांचा सारांश घेणार आहोत. फक्त इम्पॉर्टंट मुद्द्यांना आपण हात घालणार आहोत. तर आपण सुरू करूया, एक एक मुद्दा कव्हर करत जाऊया. तर डॉक्टर, मी तुम्हाला विचारेन, घराचं वास्तुशास्त्र याच्याबद्दल एक सारांश आपल्या प्रेक्षकांना तुम्ही द्या. पहिली गोष्ट म्हणजे की लोकांनी म्हणजे आपल्या प्रेक्षकांना मी असं म्हणेन की जर तुम्ही नवीन घर घेणार असाल तर त्या नवीन घराची निवड वास्तुशास्त्रानुसार करा. तुम्ही जर स्वतःचं बैठं बंगला टाईप घर बांधणार असाल तर त्याचं डिझाईन वास्तुशास्त्रानुसार करून घ्या. आणि जे असंख्य प्रेक्षक ऑलरेडी ज्या घरात राहत आहेत आणि या कार्यक्रमानंतर त्यांना नक्कीच लक्षात आलं आहे की त्यांच्या घरात अनेक वास्तुदोष आहे. मानवी जीवनातील प्रत्येक गोष्टीवर वास्तुशास्त्राचा प्रभाव आहे. त्यामुळे मानवी जीवनातली सगळी सुखदुःख आणि त्याचा परिणाम हा वास्तुशास्त्राशी जोडलेला आहे. त्यामुळे तुमच्या अस्तित्वात असलेल्या वास्तूचे विना तोडफोड उपाययोजनांच्या माध्यमातून तुम्ही त्याला तुमचं वास्तू ते घर, ऑफिस, फॅक्टरी काही असू दे, त्याला आपण 95% पॉझिटिव्ह करू शकतो आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्ही आमूलाग्र बदल घडवू शकता. त्यामुळे निवासी वास्तू, मग त्याचं सिलेक्शन आणि त्याच्या अस्तित्वात असलेल्या वास्तूच्या ट्रीटमेंट, रेमेडीज या गोष्टी तुम्ही करून घेऊ शकतात. आणि तिसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितलं आहे की नवीन घरासाठी तुम्ही हक से मांगो घर वास्तुशास्त्र के अनुसार किंवा हक्काने घर मागा वास्तुशास्त्रानुसार, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचंच नाही तर येणाऱ्या सगळ्या पिढीचं कल्याण होईल, एवढं मी नक्की सांगू शकतो. ठीक आहे, हे झाले घराचं वास्तुशास्त्राचे पॉईंट्स. ऑफिसचं वास्तुशास्त्र याच्यामध्ये महत्त्वाचं काय आहे पॉईंट्स? साधारणपणे एक पहिली अर्थात खूप मोठा विषय, पण जर त्याचं पुन्हा एकच आहे की जो नवउद्योजक आहे तो नवउद्योजक त्याने जर नवीन ऑफिस घ्यायचं ठरवलं तर पुन्हा सिलेक्शन, इंटेरियर डिझाईन, प्लॅनिंग, डिझायनिंग या सगळ्या गोष्टी त्यांनी करून घ्याव्या. पण बऱ्याच वेळा असं असतं की जे उद्योजक सुरुवात करतात तेव्हा त्यांना माहीत नसतं किंवा व्यवसाय करणं हेच त्यांच्या डोक्यात फक्त असतं, बाकीच्या सगळ्या गोष्टी गौण असतात. तर मग त्यांना बेसिकली जर त्यांना यश मिळालं असेल, चांगलं निर्भेळ यश मिळालं असेल तर निश्चितच त्यांची प्रगती फास्ट होते. मग त्यांनी नवीन वास्तू घेताना त्या वास्तूचं म्हणजे नवीन मोठं ऑफिस, नवीन फॅक्टरी या सगळ्या गोष्टी करताना निश्चितपणे वास्तुशास्त्राचा जर विचार केला तर अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांना त्यांची प्रगती अधिक वेगाने होईल. शिवाय आता त्यांच्या ऑफिसमध्ये काम करणारी माणसं त्यांची बेस्ट प्रोडक्टिव्हिटी, एफिशियन्सी त्यांच्याकडून कशी मिळवायची तर ती वास्तुशास्त्राच्या माध्यमातून मिळवता येते. वेगवेगळे डिपार्टमेंट म्हणजे अकाउंट्स, HR, ॲडमिन, परचेस, लीगल, रिसर्च,
ऑल टॉप मॅनेजर्स किंवा पॉलिसी स्ट्रॅटेजी मेकर्स, मार्केटिंग, सेलिंग, डिस्पॅच, लॉजिस्टिक, स्टोअर्स वगैरे या सगळ्या, किंवा मग कॅन्टीन, पॅन्ट्री, कॉम्प्युटर सर्व्हर, या गोष्टी कुठे कशा ठेवल्या पाहिजेत आणि त्यातून बेस्ट पॉसिबल रिझल्ट्स कसे मिळतील, या सगळ्या गोष्टी त्यांना निश्चितपणे. कारण एक लक्षात घ्या की आज आपण आढावा घेतो, पण या आढावा घेताना या सगळ्यांचं एक मूळ जर बेसिक बघितलं तर तुमच्या घराचे बेसिकली मी असं म्हणेन की 4 झोन केले: नॉर्थ ईस्ट, साऊथ वेस्ट आणि नॉर्थ वेस्ट, आणि मधला 5वा झोन ज्याला मी ब्रह्मतत्वाचा झोन म्हणेल. हे 5 झोन माणसाच्या जीवनावर वास्तुशास्त्राच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणावर प्रभाव पाडत असतात. उदाहरणार्थ नॉर्थ ईस्टचा रिजन हा त्याला धनसंपत्ती देतो, म्हणजे आर्थिक उन्नती देतो, शैक्षणिक प्रगती देतो आणि आरोग्य देतो. मग ते घर असू दे, ऑफिस असू दे, ऑफिसमध्ये सुद्धा जर तुम्ही नॉर्थ ईस्टला टॉयलेट न घेता तो नॉर्थ वेस्टमध्ये घेतला, नॉर्थ ईस्ट तुमची शुद्ध, पवित्र, मोकळी, ओपन, लाईट वेट ठेवली, सकाळची सूर्यकिरणं जास्तीत जास्त आणली, तर निश्चितपणे त्या ऑफिसमधलं किंवा त्या फॅक्टरीमधलं किंवा त्या घरातलं वातावरण अतिशय प्रसन्न राहील. आणि मग ते प्रसन्न राहण्यामुळे निश्चितच त्यांची प्रोडक्टिव्हिटी, एफिशियन्सी वाढेल. मग त्याच्यामुळे एक सिद्ध होतं की प्रसन्न वातावरणात प्रसन्न मानसिकता, आणि प्रसन्न मानसिकतेमधून उत्कृष्ट कार्यक्षमता. त्यामुळे नॉर्थ ईस्ट समृद्धी, शिक्षण आणि आरोग्य या 3 गोष्टी देतात. साऊथ ईस्ट अग्नितत्व, म्हणजे प्रगतीला गती देण्याचं काम अग्नी करत असतो. त्यामुळे आर्थिक पैसा आला व्यवस्थित तर त्याचं प्रॉपर युटिलायझेशन. पण जर साऊथ ईस्ट बिघडली तर त्या पैसा वाया जाणं हा प्रकार होईल. शिवाय एक लक्षात घ्या की कुठल्याही सिस्टीममध्ये मेल, फिमेल किंवा ज्याला आपण शिव आणि शक्ती, फादर आणि मदर अशा ज्या 2 शक्ती मानलेल्या आहेत, तर या 2 शक्ती या सृष्टीचं किंवा या सगळ्या संसाररूपी गाड्याला फार महत्त्वाची भूमिका आहे त्यांची. त्यामुळे साऊथ ईस्ट हे फिमेल पॉवर सेंटर आहे. त्यामुळे ती शक्ती स्ट्रॉंग होणं. तर साऊथ वेस्ट हा बेसिकली स्टॅबिलिटी कॉर्नर आहे. सर्व प्रकारची आर्थिक, शारीरिक, मानसिक, सामाजिक, व्यावसायिक सर्व क्षेत्रातली जी स्टॅबिलिटी आहे ती निश्चितपणे याच्यातून त्यांना मिळते. त्यामुळे साऊथ वेस्ट तुम्हाला स्टॅबिलिटी देतो. नॉर्थ वेस्टला रिलेशनशिप आणि कम्युनिकेशन कॉर्नर म्हटलंय. तर ब्रह्मतत्व जो आहे ना, तो बेसिकली सगळ्यांना बांधून ठेवणं, म्हणजे टीम स्पिरिट, बाइंडिंग अँड बॉन्डिंग, या सगळ्या गोष्टी याच्यातून येतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टी प्रत्येक क्षेत्राला रिलेटेड आहेत आणि त्याचे बेनिफिट्स आपल्याला सगळे त्याच्यातून मिळू शकतात. पण जर हे तुमच्या वास्तूत नसेल, एव्हाना तुमच्या लक्षात आलेलं आहे, तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं की या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे प्रचंड मोठ्या प्रमाणावर वास्तुदोष असतील, काही काळजी करू नका. शास्त्र आणि शास्त्रकर्ते एवढे महान आहेत ना की त्यांनी प्रत्येक गोष्टीला उपाय देऊन ठेवला. म्हणजे माझ्या आजवरच्या आयुष्यामध्ये मी असं म्हणेन की 0% वास्तुशास्त्र असलेली वास्तू आम्ही उपाययोजनांच्या माध्यमातून कुठलीही तोडफोड न करता 95% पॉझिटिव्ह. त्यामुळे कुठलीही वास्तू असेल, म्हणजे अगदी एखाद्या राज्याची विधानसभा किंवा त्यांचं मूळ सेक्रेटरिएट, जर तुम्हाला मी असं म्हणेन की एखाद्या राज्यामध्ये सतत राजकीय अस्थिरता येत असेल, तर मी पहिल्यांदा असं म्हणेन की त्यांची विधानसभा, त्यांचं मूळ मंत्रालय जे सेक्रेटरिएट, याचं वास्तुशास्त्र चेक करावं. निश्चितपणे त्यांच्या राज्याच्या, कारण राज्याची सूत्र जर तिथून हलत असतील तर ती अस्थिर वास्तू, ती वास्तूमधले वास्तुदोष त्या राज्याला पण अस्थिरतेकडे नेत असतात. त्यामुळे अशा प्रकारे प्रत्येक वास्तू ही माणसावर प्रभाव पडत असते. निश्चितपणे कारखाना, ऑफिसमध्ये तर आपण कुठे बसतो, ह्या सगळे ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट असते. आणि कारखान्यामध्ये आमचे मशिनरीज खूप असतात. सो तुम्ही कारखान्यांबद्दल इम्पॉर्टंट पॉईंट्स आमच्या प्रेक्षकांना सांगा. वास्तुशास्त्रदृष्ट्या बेसिकली किंवा एक वास्तुतज्ञ म्हणून मी यापूर्वी सुद्धा अनेक वेळा उल्लेख केला आहे की कारखान्याचं वास्तुशास्त्रीय परीक्षण करणं किंवा एखाद्या बांधकाम प्रकल्पाचं, म्हणजे रिअल इस्टेट प्रकल्पाचं वास्तुशास्त्र परीक्षण करणं हे वास्तुशास्त्र तज्ज्ञासाठी सगळ्यात मोठं चॅलेंजिंग काम. कारण कारखान्यामध्ये कसं असतं ना की तुमची प्रोडक्शन सायकल पहिल्यांदा स्टडी करायला लागते. त्यातले सगळे तत्व, मग वायुतत्वाचा वापर किती आहे, म्हणजे एअर प्रेशर, कॉम्प्रेसर, वॉटर ॲक्टिव्हिटी किती आहे, हीट किती कुठे आहे,
तर या सगळ्या गोष्टी अतिशय बारकाईने विचार करा. प्लस प्रोडक्शन शेड्यूल, म्हणजे एका दिशेने रॉ मटेरियल शिरलं तर दुसऱ्या दिशेने ते, आणि ते सगळं स्मूथली, म्हणजे एक ऑपरेशन संपलं लगेच दुसरं संपलं तिसरं, हे कसं ओळीत झालं पाहिजे ना. तर एक ऑपरेशन इकडे, दुसरं तिकडे, तिसरं तिकडे, चौथं इकडे, हे जर करत गेलात तर तुमची एनर्जी, मॅनपॉवर तूच खूप वेस्ट होईल. मग या सगळ्या गोष्टी सांभाळायच्या आणि त्याच्यात वास्तुशास्त्र द्यायचं, हे येड्यागबाळ्याचं काम नाही. हे प्रचंड, म्हणजे ज्याला मी असं म्हणेन की या शास्त्राचा आणि तुमच्या बुद्धिमत्तेचा कस लावून ते काम करायचं. त्यामुळे त्या ठिकाणी बेसिकली एक तर वास्तुशास्त्रज्ञ. आणि एक लक्षात घ्या की प्राचीन वास्तुशास्त्र आणि 21व्या शतकातली आमची जीवनशैली किंवा 21व्या शतकातली आमची वैज्ञानिक भरारी, ह्या गोष्टी जर कुठे मॅच करायच्या असतील ना, तर 100% वास्तुशास्त्र तुम्हाला इम्प्लिमेंट करता येईल असं नाहीये. त्यामुळे